Hello students, welcome in the online lecture. This is the sixth lecture on the topic reproduction in lower and higher animals. In the last lecture, I have explained about the process of fertilization, in that stages of fertilization and significance of fertilization. In this lecture, we will study about the embryonic development, in that the process of cleavage, blastulation, implantation and gastrulation. First, we will study about the embryonic development. The zygote formed as a result of syngamy is activated to divide. फर्टिलायझेशनची प्रोसेस सिनगॅमी पद्धतीने होते आणि झायगोट तयार होतो, आणि झायगोट तयार झालं की डिव्हिजन स्टार्ट होते, ॲक्टिवेट होते सेल डिव्हिजन. फर्स्ट, दॅट इज द क्लिवेज. It is the process of early mitotic divisions of the zygote into hollow multicellular blastula. क्लिवेज म्हणजे काय आहे तर मायटोटिक डिव्हिजन आहे. मायटोसिसच्या साह्यानं तयार झालेला जो झायगोट आहे तो मल्टीसेल्युलर हॉलो पोकळ असणाऱ्या अशा मल्टीसेल्युलर असणाऱ्या अशा ब्लास्टुलामध्ये त्याचं रूपांतर होतं. या प्रोसेसला क्लिवेज असं म्हटलं जातं. इट डज नॉट इन्व्हॉल्व द ग्रोथ ऑफ द डॉटर सेल्स. या प्रोसेसमध्ये ग्रोथ होत नाही सेलची, फक्त डिव्हिजन होत असते, सेलची ग्रोथ होत नाही. द सेल्स आर फॉर्म्ड बाय क्लिवेज आर कॉल्ड ब्लास्टोमियर्स. सेल्स ज्या तयार होतात क्लिवेजमुळं, त्या ज्या सेल्स आहेत त्यांना ब्लास्टोमियर्स असं म्हटलं जातं. सिन्स देअर इज नो ग्रोथ फेज बिटवीन द क्लिवेजेस, द साइज ऑफ ब्लास्टोमियर विल बी रेड्युस्ड विथ एव्हरी सक्सेसिव्ह क्लिवेज. ॲज द साइज रेड्युसेस द मेटाबॉलिक रेट इन्क्रीजेस. इथं ग्रोथ फेज होत नसल्यामुळं ग्रोथ फेज स्टॉप असल्यामुळे इथं फक्त सेल डिव्हिजन होत राहतं, आणि सेल डिव्हिजन होत राहून काय होतं तर सेलची साईज लहान होत जाते. ब्लास्टोमियर्स ज्यांना आपण म्हटलं, क्लिवेजमध्ये तयार झालेल्या सेल्सना आपण ब्लास्टोमियर्स म्हटलं, त्या ब्लास्टोमियरची साईज जसजशी डिव्हिजन होत जाईल तसतशी साईज लहान होत जाते आणि मेटाबॉलिक रेट वाढत जातो. सबसिक्वेंट क्लिवेजेस आर thus faster than earlier one. This requires rapid replication of DNA and high consumption of oxygen. फास्टली सेल डिव्हिजन होत असल्यामुळं, सेल्स डिवाइड होत असल्यामुळं फास्टली तिथं फास्ट रेप्लिकेशन DNA होणं गरजेचं असतं. त्याच्याबरोबर जास्त गरज ऑक्सिजनची सुद्धा असते. नेक्स्ट पॉईंट, दॅट इज द प्रोसेस ऑफ क्लिवेज. इन human cleavage is holoblastic, that is the whole zygote gets divided. होलोब्लास्टिक म्हणजे काय तर कंप्लीट झायगोट डिवाइड होतो, झायगोटमधला सगळा पार्ट डिव्हिजनमध्ये पार्ट घेतो, त्यामुळे ह्याला होलोब्लास्टिक क्लिवेज असं म्हटलं जातं. द क्लिवेज प्लेन्स मे बी लॉन्जिट्युडनल ऑर मेरिडायनल अँड इक्वेटोरियल ऑर हॉरिझॉन्टल. इथं मी डायग्राम दाखवते तुम्हाला. त्या डायग्राममध्ये तुम्हाला दिसेल की क्लिवेज होत असताना एक तर कशा होतात तर लॉन्जिट्युडनल म्हणजे काय तर उभ्या डिव्हिजन होतात. आता ह्या लॉन्जिट्युडनल होणाऱ्या ज्या डिव्हिजन आहेत त्यांनाच मेरिडायनल डिव्हिजन म्हणतात, किंवा इक्वॅटोरला होत जातात म्हणजे आडव्या होत जातात डिव्हिजन इक्वॅटोरल रिजनला, त्याला हॉरिझॉन्टल डिव्हिजन असं सुद्धा म्हटलं जातं. इट इज रॅडियल अँड इनडिटर्मिनेट, दॅट इज फेट ऑफ इच ब्लास्टोमियर इज नॉट प्रीडिटर्माइंड. प्रत्येक ब्लास्टोमियरचा जो फेट आहे तो डिटरमाइन केलेला असत नाही. द फर्स्ट क्लिवेज इन द झायगोट इज मेरिडायनल, मीन्स longitudinal, and occurs at about 30 hours after fertilization. फर्टिलायझेशनची प्रोसेस झाल्यानंतर, झायगोट तयार झाल्यानंतर 30 तासामध्ये काय होतं तर पहिली डिव्हिजन होते झायगोटची, आणि जी लॉन्जिट्युडनल होते, उभी होते, आणि 2 ब्लास्टोमियर्स तयार होतात. वन स्लाइटली लार्जर दॅन द अदर, एक थोडासा मोठा असतो दुसऱ्यापेक्षा. द सेकंड क्लिवेज इज लॉन्जिट्युडनल
बट ॲट द राईट अँगल टू द फर्स्ट क्लिवेज. ही सुद्धा दुसरी क्लिवेजसुद्धा लॉन्जिट्युडनल असते आणि ह्या क्लिवेजमध्ये काय होत असतं तर उभीच डिव्हिजन होत असते, पण राईट अँगलला इथं झालेली आहे तर ह्याच्या राईट अँगलला इथं अशी डिव्हिजन होत राहते. दिस क्लिवेज ऑकर्स आफ्टर द 30 hours. फर्स्ट क्लिवेज झाल्यापासून 30 तासांनी ही क्लिवेज सेकंड क्लिवेज होत असते. द थर्ड क्लिवेज इज हॉरिझॉन्टल. आफ्टर थर्ड क्लिवेज द एम्ब्रियोज इन 8 cell स्टेज. तिसरी डिव्हिजन जी आहे ती कशी असते तर हॉरिझॉन्टल असते, आडवे असते. या दोन्ही ठिकाणच्या ब्लास्टोमियर्समध्ये आडवे डिव्हिजन होते, हॉरिझॉन्टल डिव्हिजन होते आणि 2 टायर्स तयार होतात. वरच्या बाजूला एक टायर तयार होते, खालच्या बाजूला एक टायर तयार होते. 4 सेलची म्हणजे टोटल तिसरी क्लिवेजची स्टेज कंप्लीट झाल्यानंतर 8 सेलची स्टेज तयार होते. नेक्स्ट, बाय द एंड ऑफ 4th day आफ्टर फर्टिलायझेशन एम्ब्रियो सॉलिड ball of 16 to 32 cells and externally looking like mulberry. इथं तुम्हाला स्ट्रक्चर दिसतंय. 16 ते 32 सेलचं स्ट्रक्चर तयार होतं फर्टिलायझेशनची प्रोसेस झाल्यापासून 4थ्या डेपर्यंत. या ठिकाणी तुम्हाला हा जो ग्रुप दिसतोय सेलचा, हा सॉलिड बॉल जो दिसतोय हा 16 ते 32 सेलचा असतो आणि हा आपल्याला मलबेरीसारखा दिसतो. मलबेरीच्या सारखा दिसणारा हा स्ट्रक्चर असल्यामुळं दी स्टेज इज दस कॉल्ड मोरुला. या स्टेजला म्हणूनच काय म्हटलं जातं तर मोरुला असं म्हटलं जातं. मलबेरीच्या फ्रूटसारखं दिसतं हे आपल्याला. तत्तूच्या झाडाची फळं जशी असतात त्याच्यासारखं दिसतं हे, म्हणून याला नाव दिलेलं आहे मोरुला. द मोरुला शोज सेल्स ऑफ 2 types. स्मॉलर क्लिअर सेल्स टुवर्ड्स द आउटर साइड अँड inner cell mass of larger cells. बाहेरच्या बाजूला क्लिअर आणि स्मॉल असणाऱ्या सेलचा लेअर दिसतो, तर मध्येच लार्जर असणाऱ्या आणि स्मॉल असणाऱ्या सेलचा लेअर दिसतो. सेल्स आर कॉम्पॅक्टली अरेंज्ड टिल द फॉर्मेशन ऑफ मोरुला. द झोना पिलोसिडा इज रिटेनड अराउंड द एम्ब्रियो अँड thus there is no change in ओव्हरऑल साईज फ्रॉम झायगोट टू मोरुला. बाहेरच्या बाजूला असणारं हे जे झोना पेलोसिडाचा लेअर आहे तो मोरुला स्टेजपर्यंत ॲज इट इज ठेवला गेल्यामुळं साईजमध्ये तुम्ही ह्या डायग्रामपासून या डायग्रामपर्यंत तुम्ही जर बघितलं तर साईजमध्ये कोणताही चेंज होत नाही, जरी सेलचा नंबर वाढला असला तरी. द मोरुला रिचेस द इस्थमस and gains entry into the uterus by the end of day 4. युटेरसमध्ये फॅलोपियन ट्यूबचा जो इस्थमस हा पार्ट आहे तिथंपर्यंत येतो मोरुला 4थ्या डेपर्यंत फर्टिलायझेशन झाल्यापासूनच्या, आणि मग तो कशामध्ये एंट्री मिळवतो तर युटेरसमध्ये एंट्री मिळवतो. नेक्स्ट पॉईंट दॅट इज द ब्लास्टुलेशन. ब्लास्टुलेशन इज द प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ हॉलो अँड मल्टीसेल्युलर ब्लास्टोसिस्ट. ही अशी प्रोसेस आहे, हॉलो म्हणजे मध्ये पोकळ असणारा आणि मल्टीसेल्युलर असणारा ब्लास्टोसिस्ट तयार होण्याच्या प्रोसेसला ब्लास्टुलेशन असं म्हटलं जातं. द एम्ब्रियो दॅट एंटर्स द युटेरस रिमेन्स फ्लोटिंग इन युटेराइन कॅव्हिटी फॉर 2 to 4 days आफ्टर इट्स एंट्री. that is till the end of 7th day after fertilization. 4th day दिवशी जरी युटेरसमध्ये आफ्टर फर्टिलायझेशन 4th day दिवशी जरी युटेरसमध्ये मोरुला स्टेज आलेली असली, त्याचं कन्व्हर्जन ब्लास्टुला स्टेजमध्ये व्हायला सुरुवात होतं आणि मग ब्लास्टुला तयार झाला तरीसुद्धा हा जो एम्ब्रियो आहे तो काय होतो तर फ्लोट होत राहतो. कुठं फ्लोट होत राहतो तर युटेराइन फ्लुइडमध्ये किंवा युटेराइन कॅव्हिटीमध्ये असणाऱ्या फ्लुइडमध्ये तो फ्लोट होत राहतो. कितव्या दिवसापर्यंत तर 7व्या दिवसापर्यंत फर्टिलायझेशन झाल्यापासून. द आउटर लेअर ऑफ सेल्स सीन इन द मोरुला नाऊ फॉर्म्स द लेअर कॉल्ड ट्रोपोब्लास्ट. बाहेरच्या बाजूला आता मोरुलावरती आपल्याला सेलचा लेअर तयार झालेला दिसतो अँड दिस इज द ट्रोपोब्लास्ट लेअर. या लेअरला काय म्हटलं जातं तर ट्रोपोब्लास्ट लेअर असं म्हटलं जातं. सेल्स फ्रॉम द ट्रोपोब्लास्ट बिगिन टू ॲब्सॉर्ब द ग्लायकोजन रिच युटेराइन मिल्क. द ब्लास्टोसिस्ट डबल्स इन साइज फ्रॉम 0
5.15 mm to 0.30 mm. सेल्स ज्या आहेत ट्रोपोब्लास्टच्या युटेराईन मिल्कमध्ये असणारं ग्लायकोजन ॲब्सॉर्ब करतं आणि त्याची ग्रोथ होते, त्यामुळे डबल साईज होते. 0.15 त्याची साईज 0.30 mm पर्यंत वाढते. विथ मोर फ्लूइड एंटरिंग इनसाइड द ब्लास्टोसिस्ट कॅव्हिटी इज फॉर्म्ड. विथ मोर फ्लूइड म्हणजे हे जी कॅव्हिटी दिसते ती कॅव्हिटी मोठमोठी व्हायला लागते फ्लूइडची एंट्री झाल्यामुळं. These outer cells become flat and are called trophoblast layers. इथं असणाऱ्या सेलचा शेप तुम्हाला दिसेल. ह्या सेल्स फ्लॅट होतात आणि त्या फ्लॅट झालेल्या सेल्सना ट्रोपोब्लास्ट सेल्स असं म्हटलं जातं. सिन्स दे हेल्प ओनली इन ॲब्सॉर्बिंग न्यूट्रिशन फॉर द डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रियो. ह्या ज्या ट्रोपोब्लास्टमधल्या सेल्स असतात एम्ब्रियोच्या ऑर्गन डेव्हलपमेंटमध्ये न भाग घेतात, त्या एम्ब्रियोला नरिशमेंट प्रोव्हाइड करण्यासाठी मदत करतात. न्यूट्रिएंट्स ॲब्सॉर्ब करणं आणि एम्ब्रियोला डेव्हलपिंग एम्ब्रियोला पोहोचवणं हे त्यांचं काम असतं. The inner larger cells form inner cell mass or embryoblast. This is the inner cell mass. रेड कलरनं दाखवलेला जो आहे इनर सेल मास, याला एम्ब्रियोब्लास्ट असं सुद्धा म्हटलं जातं. एम्ब्रियो प्रॉपर डेव्हलप्स फ्रॉम द एम्ब्रियोब्लास्ट. याला एम्ब्रियोब्लास्ट म्हणण्याच्या पाठीमागचा रिझन असं आहे की इनर सेल मासपासून कंप्लीट बॉडी जी आहे एम्ब्रियोची ती तयार होत असते. दिस रिमेन्स अटॅच्ड to the trophoblast on only one side. The trophoblast cells in contact with the embryonal knob are called cells of Rauber. इनर सेल मासच्या ज्या सेल्स आहेत त्या सेल्स ट्रोपोब्लास्ट सेल्सला एका बाजूला चिकटलेल्या असतात, फक्त एका बाजूला चिकटलेल्या असतात आणि ज्या ठिकाणी हा इनर सेल मास अटॅच झालेला आहे त्या ठिकाणी असणाऱ्या सेल्सना सेल्स ऑफ राउबर असं म्हटलं जातं. ट्रोपोब्लास्ट सेलचाच प्रकार आहे सेल्स ऑफ Rauber. At this stage, the blastocyst shows polarity. The side with inner cell mass is called the embryonal end, and the side opposite to the embryonal end. एम्ब्रिओमध्ये पोलॅरिटी दिसते. दोन वेगवेगळ्या साईड असतात. त्याच्यामध्ये एका बाजूला एम्ब्रिओ डेव्हलपमेंट होणार आहे म्हणून त्याला एम्ब्रिओनल डेव्हलपमेंटल एंड म्हटलं जातं अँड त्याच्या अपोजिट असणारा एब्रिओनल एंड असं त्याला म्हटलं जातं. बाय द एंड ऑफ 7th डे द ब्लास्टोसिस्ट इज फुल्ली फॉर्म्ड. इट इज नाऊ रेडी टू इम्प्लांटेशन अँड गॅस्ट्रुलेशन. 7व्या दिवसापर्यंत फर्टिलायझेशन झाल्यापासून 7व्या दिवसापर्यंत ब्लास्टोला कंप्लीट डेव्हलप झालेला असतो आणि हा रेडी होतो ब्लास्टोसिस्ट कशासाठी तर इम्प्लांटेशनसाठी आणि गॅस्ट्रुलेशनसाठी. द फंक्शन ऑफ झोना पेलुसिडा इज टू प्रिव्हेंट द इम्प्लांटेशन ऑफ द एम्ब्रियो ॲट ॲन ॲबनॉर्मल साईट. बाहेरचा लेअर जो आहे झोना पेलुसिडा हा प्रिव्हेंट करतो कोणत्याही ॲबनॉर्मल साईडला एम्ब्रियोला इम्प्लांट होऊ देत नाही युटेरसमध्ये. हे त्याचं फंक्शन आहे. इट डज नॉट एक्सपोज द स्टिकी अँड फॅगोसायटिक ट्रोपोब्लास्ट सेल्स टिल इट रीच द इम्प्लांटेशन साईट दॅट इज विदिन द युटेरस. हेन्स झोना पेलुसिडा नाऊ रप्चर्स. झोना पेलुसिडा ट्रोपोब्लास्ट सेल्सना कोणत्याही प्रकारचं स्टिकी सबस्टन्स सिक्युरिटी करू देत नाही किंवा फायगोसायटिक सेल्स ट्रोपोब्लास्टमधल्या ॲक्टिव्ह करू देत नाही जोपर्यंत इम्प्लांटेशनची साईट प्रॉपर सापडत नाही तोपर्यंत. एकदा का इम्प्लांटेशनची प्रॉपर साईट सापडली की झोना पेलुसिडा काय होतो रप्चर होतो. दिस इज अबाउट द प्रोसेस ऑफ क्लीवेज अँड ब्लास्टुलेशन. द नेक्स्ट पॉईंट is implantation. The blastocyst after its formation gets implanted or embedded into the endometrium of the uterus. एकदा का तयार झालेला ब्लास्टोसिस्ट आहे 7th डे ऑफ फर्टिलायझेशनपर्यंत, तो एकदा तयार झाल्यानंतर तो रेडी होतो एंडोमेट्रियममध्ये एम्बेडेड होण्यासाठी, घुसण्यासाठी किंवा इम्प्लांट होण्यासाठी. दिस प्रोसेस युजली बिगिन्स ऑन द 7th डे आफ्टर फर्टिलायझेशन अँड बाय एंड ऑफ 10th डे. ही जी प्रोसेस आहे इम्प्लांटेशनची फर्टिलायझेशनपासून 7व्या दिवसापासून ते 10व्या दिवसापर्यंत कंप्लीट होत असते. कशाची प्रोसेस तर ब्लास्टोसिस्ट जो आहे तयार झालेला तो काय होतं
एम्बेडेड होतो एंडोमेट्रियममध्ये युटेरसच्या, या प्रोसेसला आपण इम्प्लांटेशन म्हणतो. द एम्ब्रियो युजली इम्प्लांट्स इन द रिजन ऑफ द फंडस ऑफ युटेरस. फंडस हा जो रिजन आहे पर्टिक्युलर युटेरसच्या, त्या ठिकाणी एम्बेडेड होतो, त्या ठिकाणी घुसतो. इन द प्रोसेस the embryo attaches itself by its embryonic pole close to endometrium. The trophoblast cells of the animal pole have the power to stick the uterine wall. रॉबर सेल्स जे असतात एम्ब्रियॉनल एंडकडे असणाऱ्या, त्यांच्याकडं स्टिक होण्याची ॲबिलिटी असते युटेराइन वॉलला. Rapid division of the trophoblast cells lying against the embryonal knob takes place. It results in the formation of two distinct layers, syncytial trophoblast and cytotrophoblast layer. cytotrophoblast layer आणि cytotrophoblast layer अशा दोन लेयर तयार होतात. The outer layer syncytotrophoblast layer is syncytium, that is a layer of protoplasm with many nuclei. It gives out process which extensively invade the एंडोमेट्रियम. सिनसायटिओट्रोपोप्लास्ट लेअरमध्ये असणाऱ्या ज्या सेल्स आहेत त्यांच्यामध्ये मॅक्झिमम अमाऊंटमध्ये प्रोटोप्लाझमचा लेअर असतो, न्यूक्लियाय असतात. अशा लेअरच्यामध्ये असणाऱ्या ज्या सेल्स त्या स्टिक होतात एंडोमेट्रियमबरोबर. द लायटिक एन्झाईम सिक्रेटेड बाय द ट्रोपोप्लास्ट रप्चर द एंडोमेट्रियल सेल, देअर बाय मेकिंग अ बरो इन टू विच द एम्ब्रियो बिगिन्स टू गेट इम्प्लांटेड. काय होतं या ठिकाणी, तर ह्या ट्रोपोप्लास्ट लेअरच्या ज्या सेल्स आहेत, मग अशी म्हटलं ट्रोपोप्लास्ट लेअरमध्ये फायगोसायटिक सिक्रिशन होतं, स्टिकी सिक्रिशन होतं. ते सिक्रिशन फॅगोसायटिक सिक्रिशन होऊन ट्रोपोप्लास्ट सेल काय करतात तर एंडोमेट्रियल सेल्सना रप्चर करायला सुरुवात करतात आणि त्या ठिकाणी बरो निर्माण करतात, ज्या बरोमध्ये एम्ब्रियो इम्प्लांट होत असतो. By the end of 10th day, the whole embryo is deeply embedded into the endometrium, completing the process of implantation. 10व्या दिवसापर्यंत एम्ब्रियो जो आहे कम्प्लिटली एम्बेड होतो, घुसतो एंडोमेट्रियममध्ये युटेरसच्या आणि इम्प्लांटेशनची प्रोसेस कंप्लीट होते. द इनर लेअर ऑफ सेल्स इज कॉल्ड सायटोट्रोपोब्लास्ट सेल्स विथ डिफाइन्ड मेम्ब्रेन सिन्स द सेल्स रिटेन देअर सेल्स बाउंड्रीज. सायटोट्रोपोब्लास्ट लेअरमध्ये असणाऱ्या सेल्स क्लिअर वॉल असणाऱ्या, मेम्ब्रेन असणाऱ्या असतात. Next process which occurs in the embryonic development, that is the gastrulation. After the implantation, the process of gastrulation start. It is the process of formation of gastrula from the blastocyst. Blastocyst पासून गॅस्ट्रुला तयार होण्याच्या प्रोसेसला गॅस्ट्रुलेशन असं म्हटलं जातं. इन द गॅस्ट्रुला स्टेज देर इज स्लोइंग ऑफ द रेट ऑफ क्लिवेज और डिव्हिजन्स, बट देअर आर टू इम्पॉर्टंट इव्हेंट्स दॅट टेक्स प्लेस ॲक्टिवली. काय होतं, गॅस्ट्रुलेशन होत असताना सेल डिव्हिजनचा रेट स्लो होतो, पण त्यात महत्त्वाच्या दोन स्टेजेस कंप्लीट होतात, दोन ॲक्टिव्हिटी कंप्लीट होतात. First is the differentiation of blastomeres. This process results in the formation of 3 germinal layers, that is the ectoderm, mesoderm and endoderm, from the cells of the embryoblast. Embryoblast cells पासून 3 germ layer तयार होतात. That is nothing but the differentiation of blastomeres. The 3 germ layers are endoderm, mesoderm and ectoderm. These 3 germ layers are produced from the embryoblast. And the second process which occurs at the time of gastrulation is there morphogenetic movement. These are different types of movements to reach their definite place in the embryo. या मुवमेंटमध्ये काय होतं, सेल्स मूव्ह होतात आणि त्यांचं प्रॉपर जी पोझिशन असते ते त्या घेत असतात. दिस डायग्राम विच शोज द layers are formed from the embryoblast, that is the ectoderm layer, this is the mesoderm layer and this is the endoderm layer. The cells move towards the particular site, some cells get the
position of ectoderm layer, germ layer. Some cells get the position of mesoderm germ layer, and some cells are present within the endoderm germ layer. This is the yolk sac. This is the amniotic cavity present within the gastrula. This is the coelom, chorion. All these structures seen in the gastrula. Gastrulation begin the embryoblast cells on about 8th day after fertilization. Cells on the free end of inner cell mass called the hypoblast primitive endoderm. फ्री एंड जो आहे या ठिकाणी असणारा जो फ्री एंड आहे ब्लास्टुलामध्ये असणारा, या सेल्स एंडोडर्म लेयर तयार करतात. become flattened, start dividing and grows downward towards the blastocele cavity. blastocele cavity जे आहे, blastocele cavity मध्ये त्या घुसायला लागतात आतमध्ये आणि थिन लेयर तयार करतात. This layer called endoderm is first to differentiate. हा पहिला लेयर तयार होतो ज्याला एंडोडर्म असं म्हटलं जातं. हा फर्स्टली डिफरन्शिएट होतो. It grows within the blastocele and forms a sac called a yolk sac. या ठिकाणी मी लेबल दिले yolk sac तयार होते. या ठिकाणी यांच्यामध्ये जी स्पेस निर्माण होते लेयर तयार झाल्यानंतर एंडोडर्म लेयर, त्याच्यापासून yolk sac. The remaining cells of the inner cell mass in contact with cell of Rauber are called epiblast. इथं असणाऱ्या cells of Rauber जे आहेत त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असणाऱ्या सेल्स ज्या असतात त्यांना epiblast cells म्हटलं जातं, ज्यांच्यापासून प्रिमिटिव्ह एक्टोडर्म तयार होतो. दिस इज द एक्टोडर्म. बोथ लेयर्स फॉर्म अ फ्लॅट बायलॅमिनार एम्ब्रियोनल डिस्क. फ्लॅट असणारी आणि बायलॅमिनार असणारी काय तयार होते तर डिस्क तयार होते. आफ्टर फॉर्मेशन ऑफ एंडोडर्म द सेकंड लेयर टू बी डिफरन्शिएटेड इज द एक्टोडर्म. Cells of epiblast divide and redivide, move in such a way that they encloses the amniotic cavity. मूव अशा होतात त्या सेल्स मॉर्फोजेनेटिक मुवमेंट होत असताना एम्नियोटिक कॅव्हिटीच्या भोवती येतात. द फ्लोअर ऑफ दिस कॅव्हिटी हॅज द एम्ब्रियोनल डिस्क. इथं फ्लोअरमध्ये एम्ब्रियोनिक डिस्क असते. The pyramidal cells of the disc towards the amniotic cavity form the embryonal ectoderm. या ठिकाणी पिरॅमिडल सेल्स जे असतात त्या एक्टोडर्म तयार करतात. The roof of amniotic cavity is lined by amniogenic cells. Later these cells divide and redivide to form amnion. amnion तयार करण्याचं काम या सेल्स करत असतात. Amnion is an extraembryonic membrane that surrounds and protects the embryo. Amnion हे प्रोटेक्टिव्ह लेअर असते एम्ब्रियोच्या भोवती तयार होणारं, एम्ब्रियोला प्रोटेक्शन करण्यासाठी. हे या एम्नियोटिक कॅव्हिटीच्या सराउंडिंगला असणाऱ्या सेल्सपासून तयार होतं. ॲज अ रिझल्ट ऑफ ऑल दीज चेंजेस द बायलॅमिनार एम्ब्रियोनिक डिस्क इज पोझिशनड इन बिटवीन एम्नियोटिक कॅव्हिटी अँड योक सॅक. ही जी बायलॅमिनार एम्ब्रियोनिक डिस्क आहे दोन्हींच्या मध्ये प्रेझेंट असते, एम्नियोटिक कॅव्हिटीच्या आणि योक सॅकच्या मध्ये. ॲक्च्युअल गॅस्ट्रुलेशन ऑकर्स अबाउट 15 days आफ्टर फर्टिलायझेशन. 15 दिवसांनी ॲक्च्युअल गॅस्ट्रुलेशनची प्रोसेस होते. in which the bilaminar embryonic disc is transformed into trilaminar embryonic disc. बायलॅमिनार असणारी 2 लेयर असणारी जी डिस्क आहे ती ट्रायलॅमिनार होते, 3 लेयर होतात तिच्यामध्ये. This transformation occurs by division, rearrangement and migration of cells of epiblast. epiblastमध्ये असणाऱ्या सेल्स मायग्रेट होतात आणि रिअरेंज होतात, त्यामुळं हे ट्रायलॅमिनार एम्ब्रियोनिक डिस्क तयार होत असते. It begins with formation of primitive streak and a shallow groove on the surface is called primitive groove. This streak progress form posterior to anterior end of embryo. From site of primitive streak, a third layer of cells called mesoderm extends between ectoderm and endoderm. या दोन्ही लेअरच्या मध्ये तिसरा लेअर ट्रायलॅमिनार लेअर तयार होतो आणि त्याचं रूपांतर नंतर मेसोडर्म जर्म लेअरमध्ये होतं. The mesoderm extends between ectoderm and endoderm. Anterior end of primitive groove communicates with yolk sac by an aperture called blastopore, from which future anus become formed. The embryonal disc now has differentiated into 3 layers.
ectoderm, mesoderm and endoderm. The further process after gastrulation is called organogenesis. एकदा का गॅस्ट्रुलेशन झालं की पुढची जी प्रोसेस येते त्याला ऑर्गॅनोजेनेसिस असं म्हटलं जातं, ऑर्गॅन फॉर्मेशन. आपण हे जे 3 जर्म लेअर आहेत एक्टोडर्म, मेसोडर्म आणि एंडोडर्म यांचा फेट मॅप काय आहे, फेट ऑफ जर्मिनल लेयर्स काय आहे हे बघूया. म्हणजे कोणत्या जर्म लेअरपासून कोणते पार्ट्स तयार होतात बॉडीचे हे आपण बघूया. बघा एक्टोडर्म हा जो जर्म लेअर आहे त्याच्यापासून काय तयार होतं. एक्टोडर्म गिव्ज राईज टू इपिडर्मिस ऑफ स्किन, हेअर, नेल्स, स्वेट ग्लँड्स, सलायव्हरी ग्लँड्स, मॅमरी ग्लँड्स, लॅक्रिमल ग्लँड्स, सिबॅसियस ग्लँड्स, कॉर्निया, लेन्स, रेटिना, कंजंक्टिवा, नेझल इपिथेलियम, इनॅमल ऑफ टीथ, इंटरनल अँड एक्सटर्नल इयर, foregut, hindgut, adrenal medulla, anterior and posterior pituitary, pineal gland and entire nervous system. एक्टोडर्मा हा जो लेअर आहे त्याच्यापासून इपिडर्मिस तयार होतं. स्किनचं असेल, हेअरचं असेल, नेलचं असेल, स्वेट ग्लँडचं असेल, सलायव्हरी ग्लँडचं असेल, मामरी ग्लँडचं असेल, लॅक्रिमल ग्लँडचं, सिबॅसियस ग्लँड या सगळ्यांचं जे इपिडर्मिस जे आहे स्किनचं आणि ह्या सगळ्या ऑर्गन्सचं फॉर्मेशन एक्टोडर्म जर्म लेअरपासून होत असतं. मिसोडर्म जर्म लेअरचा फेट काय आहे बघा. मिसोडर्म फॉर्म्स ऑल टाईप्स ऑफ मसल्स एक्सेप्ट आयरिस मसल्स अँड सिलियरी मसल्स ऑफ आय विच ओरिजिनेट फ्रॉम एक्टोडर्म जर्म लेअर. आयचे सगळे पार्ट जवळपास एक्टोडर्म जर्म लेअरपासून डेव्हलप होतात. त्यामुळे आयमध्ये असणाऱ्या आयरिसमध्ये असणाऱ्या मसल्स आणि सिलियरी मसल्स फक्त मेसोडर्मपासून डेव्हलप होत नाहीत. कनेक्टिव्ह टिश्यू, डर्मिस ऑफ स्किन, ॲड्रिनल कॉर्टेक्स, हार्ट, blood vessels, lymphatic vessels, middle ear, dentine of teeth, urinary and reproductive ducts, gonads, kidneys, sclera and choroid of eyes. All these parts are produced from the mesoderm germ layer. The fate of endoderm develops into epithelium of midgut, glands of stomach and intestine, tongue, tonsils, lungs, trachea, bronchi, larynx, urinary bladder, vagina, liver, pancreas, thyroid gland, parathyroid gland, thymus gland, eustachian tube, epithelium of urethra, lining of middle ear. All these parts are produced from the endoderm germ layer. एंडोडर्म जर्म लेअरपासून आपल्या बॉडीमधला मिडगट तयार होतो. मिडगटचं इपिथेलियम तयार होतं. ग्लँड्स स्टमकमध्ये असणाऱ्या, इंटेस्टाईनमध्ये असणाऱ्या ग्लँड्स तयार होतात. टंग असेल, टॉन्सिल असेल, लंग्स असतील, ट्रकिया असेल, ब्रॉन्काय, लॅरिंग्स, युरिनरी ब्लॅडर, व्हजायना, लिव्हर, पॅनक्रियास, थायरॉइड ग्लँड, parathyroid gland, thymus gland, eustachian tube, epithelium of urethra, lining of middle ear. All these parts are produced from the endoderm germ. All these are the fates of the germinal layers. हे सगळे जर्मिनल लेअरची फेट आहेत. या सगळ्या जर्मिनल लेअरपासून हे सगळे बॉडीतले पार्ट्स तयार होत असतात. त्यामुळं ह्याच्यानंतरची जी प्रोसेस असते गॅस्ट्रुलेशनची त्याला ऑर्गॅनोजेनेसिस म्हटलं जातं. या जर्म लेअरमध्ये असणाऱ्या ज्या सेल्स असतात त्या डिफरन्शिएट होतात आणि नवीन ऑर्गनमध्ये डेव्हलप होतात, म्हणून त्याला ऑर्गॅनोजेनेसिस असं म्हटलं जातं. स्टेम सेल ही कन्सेप्ट मागंही मी तुम्हाला एक्सप्लेन केलेली आहे. तर एम्ब्रिओमध्ये असणाऱ्या पर्टिक्युलर इनर सेलमध्ये असणाऱ्या ज्या सेल्स असतात त्या एम्ब्रियोनिक स्टेम सेल्स असतात विच हॅव ॲबिलिटी टू डिफरन्शिएट इन टू ऑल द टाईप्स ऑफ cells. That's why these cells are the totipotent stem cells which are present within the embryo. Inner cell मध्ये असणाऱ्या सेल्स टोटिपोटंट स्टेम सेल्स असतात, हे लक्षात ठेवा. इथं आपण थांबतो या लेक्चरमध्ये आपण क्लिवेज बघितलं, प्रोसेस ऑफ क्लिवेज बघितलं, ब्लास्टुलेशन बघितलं, इम्प्लॅंटेशनची प्रोसेस कशी होते ते बघितलं, गॅस्ट्रुलेशन बघितलं. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण प्रेग्नन्सीचा जो पिरियड आहे पर्टिक्युलर ऑर्गॅनोजेनेसिस स्टार्ट झाल्यानंतर पुढं प्रेग्नन्सीचा जो पिरियड आहे, फर्स्ट ट्रायमेस्टर, सेकंड ट्रायमेस्टर, थर्ड ट्रायमेस्टर, प्लासेंटाचं फंक्शन काय आहे, या सगळ्या गोष्टींचा स्टडी आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये करूया.
इथंच आपण थांबतो आहे. थँक्यू.